आता दादरला पोहोचलो. आउटसाइड ने चढता बघा संगमेश्वर स्टेशन इला येवा कोकण आपलोच असा बघा आपला सुंदर कोकण बघा गावाला उतरत तर घालून आणायचा दुसऱ्या कवर. आमचा तलाव बघा आपल्याकडे पण पाणी होणार. बावडीत वाकून बघतो मंडळी. ह्या बघा फल मालवणी भाषेत वज्राचं बघा. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे कोकणी मालवणी सगळं आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आता रिक्षेत कलरफुल आहे रिक्षा, लाईटिंग आहे म्हणून असं दिसता. आम्ही आता घाई गडबडीत बघा प्रॉमिस केलेलं आहे परीक, तर मी आता आम्ही गावी चालला. लावणीला भेटता का बघूया. आहे तो पण इल्लो चालू आहे म्हणून लावणी. आता मग ट्रेनला चालला होता, लोकल पकडताला आणि नंतर मग दादरला किंवा मग वर CST पण जाऊ आम्ही. तर आता भेटूया मग प्रवासात आणि गावात गेल्यावर. मंडळी आता दादरला पोहोचलो जस्ट आता 5 मिनटं झाली. आता आयुष्यात मी पहिल्यांदा जनरलला रिटर्न चाललं आहे. अजून ट्रेन येऊची आहे, लेट झाली आहे. आता एक 10-15 मिनटात येत अंदाज. त्याच्यानंतर CST जाणार. हां ठेव, हां ठेव घट्ट करा. तिकीट तर मी भायंदरनंच काढून घेतलं आहे पहिलीच आहे, टेन्शन नाही. आता सीट भेटा होई. आज काय मागच्यासारखी गर्दी नाही एवढी दिसत. आम्ही ह्याच दरम्यान इल्ला तेव्हा ट्रेन गेली होती रिटर्न मागच्या वेळ. रिटर्न म्हणजे तेव्हा रिटर्न पकडून मिळाली नव्हती, परंतु हाय उतरलेला प्लॅटफॉर्मला खाली तेव्हा एवढी अफाट गर्दी होती. तर ते तुतारीची लाईन होती. तुतारीची लाईन होतीच, पण कोकणकडनं एवढी भारान गेली तुमका माहीतच. मनमाड येईल, मनमाडवरून नांदेड मनमाड आपली येऊची आहे. मंडळी हे बघा मस्त गाडी खाली भेटली आरामात. माका वाटतं की आयुष्यात पहिल्यांदा असं चाललंय आणि पहिल्यांदा रिटर्न चाललंय. तुमका मगाशीच म्हटलंय CST चाललंय रिटर्न. अजून प्रवासी जास्त नाही भरले. बघू शकता आकडनं आता त्या ताई आल्या तर कोणच नाही बघा. गाडी खाली आहे, रिकामी आहे, तरी पण एक दादा आपले खालती जाऊन झोपलेत आरामात. आता टाइम झालो सुटवतो. थोडा क्राऊड वाढला, आता सीट बाय सीट झाला. आता हे पण बसलेले ते जस्ट आता मागे गेले उठान, काहीतरी जागा भेटल्या. हे बघा ही एक गाडी इली आता खायची ती आता इल्यानंतर आमचे सुटते. हे बघा मंडळी समोरची गाडी इली ती त्याच्यात बघा चढतच बघा लाईन लावलेली होती. धावपळ झालो ढकलून घालतातच, पण ते आपले पोलीस डिपार्टमेंटवाले होते ना. हे बघा काही ना जाऊ बघता दरवाजा बंद, दरवाजा विंडो आणि घुसाक बघता. आउटसाइडने चढता. वाराणसी ट्रेन आहे, वाराणसी दाखवते तुमका. हे बघा, हे बघा वाराणसी. बेल वाजली आता सुटाकच हवी. हे बघा आमच्या गाववाले भेटले आहेत, सिंधुदुर्ग नगरी मधले आहेत. आताच ओळख झाली आहे. ते राजापूरचे आहेत. आपली रवली ही सुट्टा की काय आपली रवली टाइम कव्हर करी आकडनं निघा होती ना एवढ्यात.
ही बघा सुटली आता ट्रेन. दाखवा दाखवा. हा हे काका तर राजापूरचे भेटले आता जरा कोल बच्चनगिरी झाली आता बसाक गेले. आता प्रवासात अशी माणसं होईच ना टाइमपास करू. परी बघा झोपला, आराम करू दे एखादा. बरं झाला झोपला. सकाळी उठात लवकर. मंडळी आत्ता ठाणा येला, खूप वेळ लागलो. 1:24 झाले म्हणजे 1:30 वाजता दिला. मध्ये गर्दी होती. माका वाटतं ती स्लीपरची बुकिंग होती. इकडे पण चढला नाही. आणि ठाण्यात एक डबो असता ना त्याची गर्दी मागे होती, लाईन होती. तर मग हे कोण जास्त नाही. नशीब आमचं, सगळे जागे आहेत अजून. अरे पनवेल लिहिला आता. पनवेल किती वाजले? 2 ना? 2:30 वाजले. 2:30 वाजले. 2:30 आता पनवेल आता. नमस्कार मंडळी, सुप्रभात. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा. बघा संगमेश्वर स्टेशनला आता जरा उजाडला, गाडी लेट झाली. येवा कोकण आपलोच असा. चिपळूणला जरा काळोख होतो म्हणून स्वागत करू जमला नाही. या बघा संगमेश्वर आता थांबतली. आता मागे बघा आपला सुंदर कोकण बघा, एकदम डोंगर बघा. यो बघा, यो बसलो आतमध्ये. यो बघा माका सांगता गाडीच आहेत. हे आकडे बघ जास्त आहे आता. बघा परी बसला. छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस मडगांव कोंकण कन्या सुपरफास्ट एक्सप्रेस कुछ ही समय में तैयार है. हम आपकी सफल पाऊस येता एवं मंगलमय यात्रा थोडं पडता. May I have your attention please? Train number 20555 मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस मडगांव कोंकण कन्या सुपरफास्ट एक्सप्रेस इज नाउ निघाली आता संगमेश्वरवरून. पाऊस येलो जरासो, एवढं जोर नाही पण कसं असं या धुक्या जरा. होय तो हायवे खालून तो बघा. होय तो हायवे दिसता तो बघा. वातावरण बघा मस्त दिसतं एकदम. संगमेश्वरचीच नदी आहे. मागे बघा धुक्या पडलाय बघा. हे बघा मस्त. बरी बघ नदी बघ.
भोके भोके नंतर आता रत्नागिरी आहेत. रत्नागिरीला विलवडे पाऊस पडता जोर थोडं कमी जा अजून पण पुढे आता किती असतात माहित नाही. थोड्याच वेळात राजापूर येत. मस्त निसर्ग बघा. जरा उशीरच लयच उशीर झाला. 6 वाजले. त्रास झालो नाही. गाडी जरा लेट झाली. जागेवरून सुटाकच लेट झालेली. मस्त बघा निसर्गरम्य कोकण. गावाला उतरतात राजापूरवाले. तो चाय पूर्ण पियालात ना? पिया टाकू नको. चला भेटूया. हा चाय घेऊन चला. हा या पुन्हा भेटूया. बरी टाटा घर मंडळी. राजापुरीला राजापूर रोड. प्लॅटफॉर्म तकडे मेन प्लॅटफॉर्म. चला बाय बाय. घराकडनं फोन येलो परी बोलता मम्मीशी. बाहेर निसर्ग बघा मस्त. दीदीक दे. दीदीशी बोलू जा. खारेपाटण गेला वाटतं. बघ खारेपाटण रोड चालला. घर आहेत ना. मस्त आहे ना. लावली आहे. चला तर आपण उतरूचा. हा तयारीत राहू. चप्पल घातलं ना. आता वैभववाडी येत 5 मिनिटात. चल बरं चल. इला स्टेशन. चला हो भेटूया पुन्हा. पुढे जाऊ ना. इकडे उभी राहा. चप्पल घातलंस ना आणि काय नव्हतं ना तुझ्या हातात. हँकी कुठे?
बॅगेत ठेवला. चल थांबली. चला माणसं जास्त नाहीत, आरामात उतरा. छत्रपती शिवाजी महाराज अरे वा वरून येणारी मडगावला जाणारी गाडी नंबर ये. 011. चला भेटूया. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मडगाव कोकण कन्या सुपरफास्ट एक्सप्रेस थोड्याच वेळात. स्टाईल मध्ये हा बघा, परीन रेनकोट घातला आणि माका भिजवल्या. छत्री घेऊक नाही सांगत होतं, एक छत्री घे. काय बरोबर चल, पाऊस वाढतो नाही तर. म्हणजे दिवाळाचा टाइम झाला आता. किती वाजता आता माहीत नाही. दिवा मुंबई जाण्यासाठी लोक बसली तर, आणि नंतर मांडवी पण आहे त्याच्या मागे. पावसानं जोर पकडल्यान. तळ कोकणात पाऊस लयच पडता तसं म्हटलं असतं. हल्ली सगळीकडेच पडता, हल्लीच्या ह्या गेल्या 5-10 वर्षात. चल बारीक झालं. काय ना, चल मी धावतोय पटकन ये. चल याला कमी झालं अवकाश. चला आता टमटम किंवा रिक्षा काहीतरी भेटतं. इकडे हे घेतलं. विसरलंच काय? ठीक आहे माणसं होत. तरळ हा इलय. अरे गावा गेल्यावर मजा येता. बसते पाठीमागे विकणार ना तर घालून आणायचा दुसरा कवर. तो पुढे काय बसला. घालून काय? एक सीट बस हा, जागा. आता जम्बो बॅगा मिळतं. दिंडी चालली आहे, दिंडी. मस्त सरळ येईल, सरळ. तरळा तरळा मस्त ब्रिज खाली एकदम. चला उतरा आता. चला नानांनो जाऊया ना आता. ते बघा गाडी इली, एसटी इली. चला हो, भेटूया संध्याकाळी. येवा पुन्हा. बघा एसटी डेपोत मगाशी माणसं जास्त होती, गाडीवर गेलो जरा खाली झाली. आता आमची निळीपरी, आता निळीपरी दुपारची निळीपरी असते. वैभववाडीवरून येता. चला आता परीच चला तो म्हणला वैती बघा निळीपरी. मंडळी मगाशी मी लाईव्ह गेलोय, लाईव्ह जाऊन सांगितलंय आज 17 जुलै तर त्याच्या शुभेच्छा पण दिलंय. आणि आज जरा परीख सांगितलेल्याच्या हिशोबान म्हटलं आषाढी एकादशीक पोचलो आम्ही, लावणी लावूची म्हणून. काका भेटले होते तर अर्धा तास बोलत बसला हो. तर काका बोलले एस टी येतली, या एस टीनंच जाऊया. तर आम्ही जरा दूध बीत घेतलं
लाईव्ह वगैरे गेला हो तर परीक घेऊन आता परी वाटच बघत होता. तर चला निळी परीला चल चल तू पुढे चल. आज काय मंगळवार नाही तरी पण जेमतेम. हा चला भेटते नंतर. हा चल बस ना तू बस. मस्त विंडो सीट भेटली परी. काय सुगडू नको हा पाऊस येतो आता पुढे. रेनकोट घालून बसलाच अगोदरच. बटणं उघडल्या ना गरम होता म्हणून बटणं लावलं पुन्हा. अरे वा वा चालत चल चांगलं काम केलं. काय बरा ना बऱ्याच वर्षांनी दिसलास. नाही आम्ही आता मुंबईवर नाही इलो की भेटणार. लांब बसतात तरी आता जवळ झाली मुंबई. पहिली लांब वाटायची. हो अर्ध्या दिवसाची म्हणा. हो काल बघा अचानक ठरवलं आणि निघालो. आता ट्रेन बंद होते ऐकलं होतं पण नशीब आमचा ट्रेन चालू होती आणि जरा लेट झाली पोचलो. चला आता तिकीट काढतंय आणि घराकडे गेल्यावर भेटते. होय होय रेल्वे कोकण कन्या. आमचा तलाव बघा कसा भरला एकदम फुल पाणी. तलाव दिसणार हा आता पुरा दिसतो लाकडनं. जंगल तोडलेली ना. बघा धरणावर गणपती सीझनला इले की जातोय. गावच्या तीर्थवाडीमध्ये पण विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. तर तो वेळ भेटलो तर संध्याकाळी जाणार. चला इलो स्टॉप इलो आपलं. चल बरी नाना पुढे बसतो. खिडक्या बंद करून घ्या पाणी येत. चला चला आम्ही उघडलाच नाही. मस्त डायलॉग होतो. त्याने उघडल्यानेच नाही. परी आहे सावकाशी. चला जाऊ दे एसटी जाऊ दे. झाले उतरले. चला बाय मंडळी. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा. जरा पेट पूजा झाल्यावर लगेचच जेवचा लागा. आराम काही मिळत नाही. आराम रवलो बाजूक. म्हटलं नंतर झोपूया आराम करूया. त्याच्या अगोदर लावणी लावतात. मगाशी जरा भात खाऊ बसले तेव्हा आवाज येलो ट्रॅक्टरचो. चिखल करीत होतो तो. चिखल करून पळालो होतो बा तिकडे. आता चिखल करता खाली. त्यांचं कोपरा ते लोक आता लावणी लावतात. आता आपण पण त्यांना मदत करूया. परीक दाखवूची आहे ना. परी व्यवस्थित होलात पाय घालू नको. मी आलो त्या साईडनेच आहे बरोबर. हा मी आलो तसंच आहे. ते होलाच बघ बीड आहे. पाय घालू नको. एसटी नाही या साईडने. मला सांग तरी लावणी लावत असती. तू काय बॉल खेळा गेलोय. अरे आई बाबांका लावणी लाव मदत कर. हो बुवा तोंड तरी दाखव आमका. काय बरा ना चालला. काय नाही लावते. केवढं काढू लावते. 5 नाही ना 3 बस 3च एकदम मोजून 2 काढीचा. हा मंडळी आता बघते प्रयत्न करतोय. बरेच वर्ष झाली. असतोच बघा.
एवढी बस नाही बस जास्त जरा जास्त आहे ना, लावतो एकदम तीन मंडळी प्रयत्न करते हे दाबू की वरवरलं बरोबर. अरे तू केलेली आहे ना शेती. दोन दोन लावलं संपतो काय सर्व संपत ना कमी का बारीक 4-4 लावले तरी चालतं. अरे जास्त उभं नाही ठेवत त्या होता तो मग उभा कालांतराने उभं होता 8 दिवसापर्यंत. मंडळी पाऊस गेलो तो बरा झाला जरा. भरपूर लागलं. आता काही इरली नाही आता पहिल्यासारखी. पहिली इरली म्हणायची ना रे आपण. इकडे कोण नाही होत. वाढल्यावर आठवण काढतो. कापतो ना ये भरताना पण येतो. बरीच वर्ष आले का सांबार पटला लावल्यानंतर लावलंच ना. भाऊ मेस्त्री गेले आणि आमची शेती पण गेली. अरे बघ याला लावणी बोलतात कळलं तुला. तरवा काढताना उशीर झाला. तरवा काढू तर रोवला का कोणाचं. हा ना घट्ट आलो आम्ही. मंडळी हाऊस पूर्ण झाली. परीची दाखूची पण आणि बऱ्याच वर्षांनी लावणी लावूची. आता जरा खाली चिखल करतात तो बघून येऊया. मंडळी हे बघा बुवा आहेत आमचे. बघा कसं स्पीड बघा कसं झाड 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 लावतात. मी आपली एक पेंडी लावलंय. जरा आता बऱ्याच वर्षांनी लावल्यामुळे जरा घट्ट लावल्यासारखी झाली. काडियो कमीच लावचे होते. शेवटचं हे तरव म्हणून 2-3च काडियो असे लावचे होते. तर माझ्या हातून जरा 1-2 काडियो जास्त चढच झाले आणि घट्ट पण लागला. बघा बऱ्याच वर्षांनी लावलंय ना. आता त्यांचा हात बसलेला. तर ही एक लावणी लावूची जी इच्छा होती किंवा परीख दाखवची मी म्हटलेलं आहे ती बघा पूर्ण केल्यावर का माका बरा वाटला. आता जरा मला जी शांती झाली ती बघा. वरचो कोपरो जो लावलेलो ना होय तो एक काडीचो इथल्यांचो जा जो दुसऱ्यांनी लावली नाही ह्यांचो नाही आहे तो. तो पण तो लास्ट धुनी काय चिखल धुनी नांगर धुनी म्हणा किंवा ट्रॅक्टर धुनी. नांगर तर तुमका दाखवलं आहे क्वचितच चालतात आता सध्या. बैल ट्रॅक्टरवरच काम चालवतात. पेट्रोलला पैसे गेले चालतील पण तास वाचतात. काम फास्ट सुपर फास्ट चालायचं. चला प्रत्येकाची आवड हा वेळ सवड. तर आता बदल हा आधुनिकता हा आधुनिक
तर मॉडर्न तर आता चाललंय मी जरा आता खाली ट्रॅक्टर पुन्हा चिखल करता ते जाऊन बघतोय तरव काढूचं पण म्हणतात तरव काढूक भेटता का बघूया आणि पुन्हा एक पेंडी किंवा 2 पेंडी लावूक भेटता तर भेटतं तुमका मग खाली चल हे बघा निव्वळ पाटा मस्त आहे की वाळी आहे थोडक्यात छोटीशी पाट बनलेलो शेतीच्या कोपऱ्याच्या बाजून आता पाण्यातून जाऊ मस्त वाटतं परीक म्हटलं चल तू पाटात नच चल खूप मस्त वाटतं पण हा मस्त वाटतं ना थंड हो का पाट मस्त शेतीच्या मधनं असं बनवलेलं कोपऱ्याच्या मधून किती मस्त वाटतं आणि थंड पण आहे. मस्त वाटतं ना चल पुढे चल मग आता शिकवलं ना तुला पाटातून चालत चल तू बिंदास हात नाही पकडायचं सरळ चल काय नाही स्वच्छ एकदम अजिबात काय नाही हा मासे फिश नाही चढत का आता तो जमाना गेला पहिले खूप चढायचे ते फिश आता का त्या माशांना पण कळायला लागलं आता जास्त मासे तिकडे नदी साईडलाच तो व्हाळीसारखं पाठ पुरो जाऊन खालच्या व्हाळाक भेटता हे 2-4 वाफे जे दिसतात ना लाईनीत हे आजच सकाळी आम्ही येऊच्या अगोदरच लावलेले आहेत आमची ट्रेन लेट झाली ना आणि होय तो जो काळपट दिसता तो अगोदर लावलेला तो उभं राहता आता हळूहळू चल अगं थोडी माती आहे ती म्हणून तुला ते वाटलं हे बघ गोगल काय पोटात पाय आहे ना तुला हे काटेच जरा हे फांदी टाकलेली आहे खैऱ्याची खैर झाड असता ना त्याची फांदी टाकलेली हा अशी चल मस्त शिकली बरी बरी का सुट्टी हा ह्यो आमचो रोड इलो जो खाली जाता आम्ही तकडे उतरतो त्या साईडला उतरतो आम्ही आणि घराकडे असे जातो रेनकोट काढ ना गरम झालं पण कसा ठेवणार पुन्हा हातात सगळं कुठे सांभाळत बसू ट्रॅक्टरवालो घराकडे गेलो वाटतं हे सगळे खैरच हे बघा मंडळी यो व्हाळ हळूहळू सगळे पाट ठेवून हाय भेटत या साईडचे एवढ्या सगळ्या वरून मळो दिसताना वरना सगळे झरे म्हणा सगळं पाणी हाय येता आणि ह्यो हाय व्हाळ तयार होता आता ह्यो पहिलं हाय असं रोड नव्हतो एका पण बरीच वर्ष झाली आता बांधून पण पहिलं असं सगळं असं ओपन होता तिकडे जाऊन मोठं व्हाळ तयार होता आणि मग तो जाऊन नदीक भेटता बरी बघा असं उभ्या बघता बरी पुढे जाऊ नको जाशील खाली माका छत्रीवर टाकून उडी मारूची लागत बघतस काय मागे उभ्या राहू बुळबुळीत पुढे दुपार झाली आणि आहे ना बघा आमचा घर दिसतं आहे ना झूम करून दाखवू तरी म्हणता झूम करून दाखव या बघा जो बघा आता ब्रेक घेतल्याने होतो आता इले जस्ट आणि आता हे मोठं एवढं कोपरं म्हणा किंवा वापो म्हणा बघा अजून चिखल करूच ना आता पाणी साठवून ठेवले नव्हतं आता पुन्हा काढल्याने आता तर आता चिखल करतले चिखल करूक सुरुवात करता आता चिखल झाली की सर्व बघा मस्त लांब लचक आणून ठेवल्याने पेंड बांधलेलो
तो लावूक घेणार. तुका आता बरी होयतो का नाही म्हटलं आणि पाऊस इलो भरलो लगेच डोंगरात आणि होती व्हाय तरी लवकर थांब छत्री आणते. मोठीच सर येता आपण मोठी छत्री घेत आहोत. चला टोपी घाल बटन लाव लवकर टोपी घाल बटन लाव. आपल्याकडे पण धावून गेलो आता पाणी होणार लोड गेलो की पोटू काढू गे हा आता बरोबर हो गेलं की काढवा हाय ना जात होतं तेव्हा काढू का होय. हा मग तेव्हा पाठवू काय ना तुम्ही चॅनलला पाठवू काय आता. हा अधिकाऱ्यांका सांगायचं बोलवायचं होता त्याचा मग बोलव पाहिजे. बरोबर भाऊन गेला धावलेला बघा मोठीच सरील या असं येलो बघा पाऊस एकदम. आत्ताच मी बोललो त्यांका पाऊस का आता एवढ्यात येत नाही एवढा उघडलेला आणि अचानक तकडे काळोख झालो डोंगराच्या मागे त्या साईडला. आता बघा डोंगर दिसत पण नाही अकडचं थोडं दिसतात आणि अशी मोठी सर इली आडविली आहे एकदम. छत्री घेऊन पण राहा कारण धड मारते ना पावसाची केस भिजतील. तरी पण सेफ्टीसाठी अजून सेफ्टी तुला. बघा पोरगो वरचो काट्यांची घाण काढता म्हणजे आता लावणी लावताना मध्ये येता नाही. चोतो म्हणा चोतो काढता सगळं. हे बघा आता हे पेंडिओ घेतो लावूक सुरुवात करतो. ओ खत मारू सांगता बांधलेला जावा. मंडळी हवा जोरातच दिली हा वारो वरी काय छत्री टिकत नाही. मंडळी ते बघा आता खत मारतात वारो जोरातच दिला. कडनं मागणं की सर जोरात येताना जोर बघा इकडे केवढं होतं. छत्री टिकत नाही.
होतं कोण लावणी लाव घेता काय होतं कोण येतो कमरो वैतागलो तरी बघितलंस मजा किती वेगळी असते गावची ती बघ डोबा आपली रिकामी पडली आहे मंडळी आता लावक सुरुवात केल्याने होतो बघा आणि पेंडे अशा आहे ते टाकून ठेवतात अंतरावर म्हणजे हातातली पेंडी संपली की लगेच दुसरी भेटतली हाताखाली अशा ते पेंडे टाकून ठेवतात म्हणजे काम थांबता नाही एका स्पीडमध्ये काम चालू आता चौघांनी 5वी चाललेत वाटतं चौघांनी चालू केले नाही आता लावक हे बघ आता चिखल करणारा माणूस आता लावू घुसला लावणी लावता 6 माणसं होता का लावणी लावतो मी बाहेर पडलोय चल आता तरवा काढूया थोडा थोडंसच तुका दाखवतोच ना म्हणून थोडंसच काढूया किती 1-2 पेंडी काढतो एक काढते चल कमीत कमी एक तर काढते आणि मग निघूया अरे राहुलच खय चल लवकर पटापट चल लहान आहेस पण आता सवय करूची लागतली तुका चल चल ये काय रे हा परी तो काका विचार शेती कशी आहे बरी आहे म्हणता ती काकी आता तरव काढता एकटेचा तिका जाऊन जरा मदत करूया मदत म्हणजे काय एक पेंडी काढणार आता कडे चिखल अरे चिखल आहे ना जाय साईडने जायचं कडनं ये हकड नाही त्या मेऱ्यावरून पडाव आहेत ना ये कडक भागात पाय ठोकर ना खाली जातलोच तो इथे टाक इथे कडक आहे इथे कडक अरे मला तर पुढे जाऊ दे हे बघ तुला ह्याच्यावर नाही जमणार ना इथून जमेल ही बघ कुर्ली बघ केवढी छोटीशी एकदम दिसली चल काय बरा ना हा तब्येत पाणी हा जरा आता वयाप्रमाण आबा भेटले थांब परी चल आता काकी ती बघता रोग काढता काकी जरा मदत करूया धर काय बसत तू आता दुपारी 1 वाजता तिला तू जरा डाळ भात खाल्लंय आणि म्हटलं लावणी एका दाखवची होती परीक
तरु आणि लावणी काय असता तरु दाखवलेलं मध्ये पण तो काढतात कसो आणि लावतात कसो लावणी ते दाखवची होती तर म्हटलं दाखवलंय इच्छा पूर्ण केलंय. आणि आता आबा म्हणतात भात कापू घे माणसं कमीच असतात. म्हटलं झालात येतोय त्याच्या अगोदर म्हटलं राऊंड होतले ऐकायला पण होत नाही तर गणपती तर असतालाच. परी खय बसतो हय बस पाणी बघ मस्त कसं खळखळता पाणी बघ मळ्यात ना हय लावणी बघ आत्ता ताजी ताजी वाटतं लावलेली पूर्ण आपला असा मळा आहे बघ. आपण मुंबईत गेलो शेती करायचंच ना. सगळी तुम्ही शेती करा. पप्पा मला पण बसायला मला पण बसायला काय म्हटलं काकी मी तू म्हणतोय हा आपुलकी हवी आणि पप्पा तिथं धुतात काय करी रेनकोट भिजला चालेल ह्याच्यावर बस ये पुढे जरा बाजूला जागा कर तुला मम्मा पुढे बाजूला इथे बसलं पाहिजे ना त्यानं तर हल्लं तर पुन्हा रडशील. खाच्यात बसलं की काय नाही केलं बस इथे पाठव इथे ठीक आहे ह्याच्यावरच बस. हा अजय हलू नका हल्लंच मोबाईल घेऊन पड बघा बरोबर आहे ना बॅलन्स त्याच्यात घुसवलंय मी जास्त करून आणि वाटलं ना तर उभी राहा पटकन पडू नको. बऱ्याच वर्षाने मंडळी सर्व गाडू बसते आता सर्व वाढलो भरपूर 2 हाताने काढायचं की 1 हाताने काढायचं 2 हाताने काढायचं की 1 हाताने 2 हाताने चालतं तर रान असल्यावर मग 1 हाताने करतो. काय झालं झालं असतं पण काही ना काही ट्रॅक्टर बाहेर घेऊन जाय ना मध्ये मध्ये तो हां बाहेर किती जणांना दिला बौद्धवाडी करी बापरे मग आता सकाळी बौद्धवाडीत नेला त्याचा कॉन्टॅक्ट होता का येतात ना ते लोक जागेवरच येतो. हां तो म्हणा सकाळी उजवाडच्या आधी येईल बौद्धवाडीचं नाही हो. आता बघ आपला भांडा म्हटलं जावतो ठेवा आणि आपणास पण 4 पैसे मिळतातच ना. आमचं काय आमची पोरा सांगतो आम्ही आपली आम्ही काय करतो नाही म्हणतो प्रयोग येऊन हय नको गावात. आता बाबून आमच्या दुसरा रूम घेतला ना बारकाने हो उराला पण ती पहिली ती रूम ना पहिली हा भाड्यात पहिली चौथ्या माळ्यावर खोली माका तडक जमायचा नाही दम लागायचे खाली वर जातो ना तो म्हणे पहिले ही काय जमणार नाही की आता लिफ्ट आहे लिफ्ट आली आता 5व्या माळ्यावर खोली बरं आपल्याला आता बंद याला देवाचे देऊन बरं वाटते मोठं का मोठं पण खेळ का हां खेळ कामात पण त्याच्याकडे त्याच्या हाताखाली होत 15, 16, 17 माणसं 200 माणसं बघ जातात.
सगळ्यात चांगला असेल आमच्यात नंतर बरं नाही खाऊ घेत नाही देव खाऊ देत नाही योग लागला की खाऊ बरं. हां नाही उठा खाऊचा होता तर देत नाही. देत नाही हां आता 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 तुम्हाला तुम्ही बसून खा अजून होय ना बघ. हां आज थोडं खा ह्या रान आहे ना ह्या बघ ह्या रान. रान पण काढून फेकू का द्या. हो आता टाकता तो नाही कमी अरे बघितलं ह्याला तरवा काढणे बोलतात. जर आपण जाताना बघितलं ना जून महिन्यात छोटा होता तसा वाढतो कुठला कुठला वाढतो प्रत्येक जातीवर असतो तो. नको पण आहे नाही नाही तुम्ही केलं आम्ही दोघा काल अचानक जरा मूड झालो म्हटलं आणि हाच म्हटलं. तयार असणार रे हो वांदरला. नाही रूम म्हणते ती ना हो तीच आहे. आता मुलं बाळा झाल्यानंतर बदलू काय भेटतं. हो आमच्या इथं काय आता वांदे झालं वर्षाचं खायच सोडूचं लागतात एका घटना ना मोठं तर 12 वाजता घेऊन जातात ती परत 3 वाजता आणून जातात परत 6 वाजता किचनला करतात त्या 9 वाजता परत आणून जातात त्याच्या खरीच तिथे टाईम जातात तो पण असं 3 मुलं आता आम्ही तर काय सांभाळायचं शाळा बिळा हो खाली जा वर ये. त्याच्यामध्ये आता लॉकडाऊन लागलेला घर चालू आम्ही लॉकडाऊनला आम्ही इथेच होता मुंबईतच होता आम्ही 2 वर्ष मुंबईत होतो तर गाडी कधी घेतला नाही मोठी गाडी. होय मोठी आता नंतर बसतो गाडी तेव्हा मंडळी एक पेंडी काढून झाले थोडं वेळ लागलो आता बांधते ते का बघ झाली का एवढी. हा बस आता ह्याच्यातलं सर्व घ्यायचो आणि असं फिरवायचं हां आणि असं पोचायचो. तेव्हा तुम्ही बांधत नाही रे हो पैशाची चुकत तेव्हा सगळं करत होता. सगळ्यात करा तुम्ही बघा आणि बघलेली माणसं आहो ना मग चालत ना थोडं हां चालत असं काय लांब द्यायची नाही हेच लावतो मध्ये राहण आता हां कळत नाही गेली ना. होय पाऊस थांबलो बरं मातीचा वापर तरीच ना हा बोललो असत कधी हां माझ्या लक्ष राहत नाही ना. तुम्ही काय म्हणता हां ह्या पण दुसरीच होता. पुरात नाही पुरा म्हटलं 3 गाड्या लावा. हो भाई मुंबईला कामगार ओळखलं नाही
लावणी लावणीला आता आईल गाडी केली थोडा गोल असतो जास्त चार पकडे केला नसतो आता घेतच नाही मंडळी बघा ही सगळी मजा वेगळीच असता गावाकडची शेती करून मजा मंडळी का सांगतोय चल झालं चल एवढं पूर्ण करतो जाऊया कंटाळा झाला नाही रात्री प्रवास आम्ही आता 1ला गाडी सुटली 10 नंतर येली माझे 2 भाव होते आता काही मला अजून ह्या माहिती ते आता वडापावल्यांका मी नेहमी आवाज देतो मध्ये आवाज त्यांना पण आमच्या गावात खोली घेतली भांडरला कोण राहतं भांडरला कोण राहतं म्हटलं भांडरला सुलतानची दिली आणि माहेर इकडे ना भोगलेवाडी ना माहेर भोगलेवाडी ना हो वाघाची मंडळी आता परी पण कंटाळला आता बऱ्यापैकी अशी जरा बऱ्याच वर्षाची हौस पूर्ण केलं सर्व काढूचो हा म्हटलंय काढूक जाऊया परीक दाखवूया माका वाटला नव्हता पण आज विठ्ठलान ऐकल्यान आज आषाढी एकादशी पण हा आणि त्याच दिवशी मी बघा मुंबईवरनं गावात उतरलोय आणि आज डायरेक्ट शेतात आम्ही घराकडे जातो काकी पण म्हणतात जावा वर्ग रवत नाही तर आता मी बसलो असते अजून मग झोपाक गेला ना आणि तेवढ्यात कळला की अगडे वरती लावणी लावतात होते सुधुनी आता नाही मगाशी लावले नाही चला जाऊया परी कंटाळला मंडळी आता ही पेंडी एक बांधतोय आणि जातोय काकी आता काय जरा लेक म्हणता म्हणून नाही आणि जरा आता प्रवास पण झालो थोडं जरा आराम करतो संध्याकाळी जर आता जमलं तर तीर्थवाडीक जाणार आहोत आज आषाढी एकादशी आहे ना बघूया आता जाऊ हा विठोबाच्या देवळात चला मंडळी आता घराकडे जातो बघूया पुढे काय आता तुमका दाखवू भेटता का माहीत नाही आता ह्यो व्हिडिओ आता हयच संपवतो असं समजा आणि ह्या व्हिडिओक लाईक करा जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा चला येवा कोकण आपलोच असा गणपती बाप्पा मोरया लावणी जिंदाबाद तरुओ जिंदाबाद चिखल जिंदाबाद कोकण जिंदाबाद आपला घर है ना दिसता है ना असा दिसता जा बघ
कळला? दिसला ना. ही झाली दक्षिण बाजू, ही झाली पश्चिम बाजू, आणि मगाशी आपण गेलो ते पूर्वेन गेलो, आणि तिकडे उत्तर जॉत धरलेला. मंडळी ते बघा इकडे मळ्यात गेलेला, आता इकडे पुन्हा घराकडे गेला. हे बघा आता ह्या आमचा मंदिर, तुमका मी दाखवलंय ह्याच्या अगोदर पण. जसे कार्यक्रम असतात तेव्हा मी दाखवेनच तुमका असा पूर्ण व्यवस्थित, कारण आमची जत्रा असता ती नोव्हेंबर डिसेंबर सीझनला असता. तोच एक मस्त कार्यक्रम असता. आणि मे महिन्याचा कार्यक्रम यावर्षी जरा इलेक्शनमुळे तर झालो नव्हतो, तर पुढच्या वर्षी जर असतलो तर मी तुमका सांगेन, दाखवेनच. चल हे बघ, हा यो एक पार्ट बघ कसं, आणि ह्या पाणी असा खाली जाता सगळं होता पाणी. मी मगाशी लावणी लावला ना, तर सगळे तकडे लास्टला सगळे व्हाळ, मोठं व्हाळ व्हाळात जाता, आणि नंतर मग नदीत जाता. म्हणून ते मासे आमचे पहिल्या त्या वेळेक ना अगोदर 90 मध्ये असे वरपर्यंत यायचे. ते आता काय माहिती बांधल्याने वगैरे असणार, म्हणून ते मासे चढत नाही एवढे. हे बघा काटातल्या पाण्यात आता परी पाय चोळून धुता मस्त. हा असं शिकायचं सगळं. चला आता बावडीत बघतं, पाऊस छत्री उघड जर बावडीत वाकून बघतं पाणी किती आता भरले असणार. हा मी उघडतो, तू टेन्शन नको घेऊ. तुझं बघ पाहिलं, रेनकोट असं ठेवलं खांद्यावर माझ्या. आता हे जरा लांब रह, पुढे येऊ नको. आधी आकडे सगळं केबल बिवल टाकलेलं ड्रायमधून ये. काय उभ्या राह लांब. ते बघ बेडका बघ, किंवा मंडळी बेडका बघा कशी दोन येऊन उभी राहिली वरती. आणि सगळं मोटर टाकलेले आहेत, किती मोटर टाकलेले आहेत ते बघा. आता पावसात काय प्रॉब्लेमच नाही. बघितलंस पाणी बघितलं परी किती येईल. आता कासव काही दिसत नाही. पहिले कासव लय होती, आता मी पण काय जास्त पुढे जात नाही. चला घराकडे जाऊया, पाऊस पण येलो, आणि आई बाबा आता वाट बघत असतील. आता ही लावणी बघा, हल्ली आता सध्या आज मी जी लावणी बघितलंय ना आतापर्यंत, ती अशी 3-3, 4-4 काडीचीच लावणी बघितलंय. पहिले आम्ही असे काय एवढे हे नव्हता, 3 काडियो 2 काडियो. आता तेथील एवढं 4-5 काडियो असे लावत होता. ही बघा, ही पण आता अगोदर लावलेली दिसता, थोडे उभे राहिलेत रोप, आणि पण अशी 2-3 काड्याचीच दिसता, जास्त काडियो नाहीच. चल ये सावकाश परी. कसला आवाज येता, पाणी भरला, ओव्हरफ्लोचा आवाज येतो, कचऱ्यावर पडत. ही आपली छोटीशी बाग. पाणी साचला, आता रान पण येत. थोड्या दिवसाने आई रान वेचूचा लागत, नाही तर लय वाढतला. चला आता इलाव घराकडे भेटतो. चला मंडळी आता तीर्थवाडीत निघालं. हे बघा वाळी पण म्हटलं मनात होताच माका बघूची. आत्ताच मगाशी बाबांगा विचारलंय. हे बघा दाखवलंय तुमका जून महिन्यात सगळं घास साचलं होतं, आता काढून घेतल्याने या, आणि मस्त खळखळत आता वाळी आहे. हे बघा पाणी मस्त जातं.
चला आता जाऊया विठ्ठलाचं दर्शन घेऊ. हे बघा डोंगळे कसे चालतात बघा. मी म्हटलं होतं ना पुण्यात जाताना माणसा कशी चालतात वरना परीक. हे बघा डोंगळे लाईनीत एका पाठोपाठ एक. ही दुसरी व्हाळी मस्त निव्वळ पाणी एकदम खळखळीत. डोंगरावरनं झरे सगळे असे वाहत येतात. इकडे खाली गेली ते आम्ही दुपारी चाललो ना तिकडे जातात. मंडळी हा बघा फलक मी ह्याच्या अगोदर पण तुमका दाखवले नाही. मुद्दाम माका वाटला आता दाखवूया म्हणून, कारण मी बऱ्याच यूट्यूब चॅनल मार्ग बघितलंय काही लोकांकडून की परप्रांतीय विषय असतात जमिनींच्या बाबतीत. पण आमच्याकडून बघा जाहीर सूचना आहे लिहिलेल्या आदेशावरून, म्हणजे ग्रामपंचायत ओजरम सरपंच. तर परप्रांतीय फेरीवाल्यांका कळविण्यात येता की ग्रामपंचायत ओजरम कार्यक्षेत्रात फिरताना किंवा विक्री करताना आढळल्यास दंडात्मक कारवाई करण्यात येईल, त्याची त्या लोकांनी नोंद घ्यायची. असा स्ट्रिक केलेला म्हणजे त्यांना हे फिराय बंदी आहे. माका वाटलं असा की म्हटलं चला दाखवूया म्हणून, कारण ह्या फलक आमच्याकडे लागून बरंच काळ झाला. मंडळी हो बघा ह्यो एक व्हाळा तीर्थवाडचो जो खाली आमच्या ओझराच्या व्हाळाक जाऊन भेटता. मोटर लावलेली आहे कोणीतरी. झाड बघा केवढा पडला की वाहून तर गेला नाही, बहुतेक पडला दादा. आणि हे इकडे गणपती विसर्जन पण हकडेच करतात. इकडे पाणी असं डीप आहे, वरती गेलास की जरा इकडे गणपती विसर्जन करतात. आता आहे ना मंदिर जरा एक 5-7 मिनटं राहा. काळोख पडत दिला पटकन जाते मंदिराकडे, पाया पडतोय आणि तसंच रिटर्न. असं आमचं जो गाव सुजलाम सुफलाम बघा मस्त निसर्गरम्य कोकण. मंडळी व्हायता बघा व्हायता दिसता मंदिर. ही मागची बाजू आहे, तिकडून एंट्री आहे. मंडळी मस्त बघा सरीले वाचलंय मी. छत्री होती तशी हातात. या बघा पाणी वाढला आता येताना बघा थोडासा वाढला. पाऊस वरती पडलो की पाणी वाढतं. चला आता घराकडे निघालोय.
काळोख पडत दिलो. मग विठ्ठल रखुमाईचा चांगलाच दर्शन झाला. महिला मंडळचा भजन चालू होता आणि नंतर पुरुषांचा रात्री होताला. तर त्यांचं दरवर्षीप्रमाणे असंच छोटंसं कार्यक्रम असता ह्यो असो भजनाचोच. आणि पण ह्यावेळी त्यांना जरा अडचण पण होती, सुतक लागला होता म्हणून मंदिरात थोडी गर्दी अशी नव्हती. तर मी आपलं दर्शन घेतलं आहे. मनात माझी इच्छा इलेली, दर्शन घेतलं आणि मग म्हटलं आता घराकडे जाऊया. तर घराकडे निघाले. ह्यो तळ्यात गेलो रोड आणि ह्यो आता खाली गेलो आमच्याकडे. बघूया आता वज्राच्या व्हाळात ओझर म्हणून असं शुद्ध शब्द. आमच्या धरणातला जो पाणी ओव्हरफ्लो होता त्याच्यातून ह्यो व्हाळ तयार होता. एक ओझर व्हाळा, मालवणी भाषेत वज्राचं व्हाळ असं म्हणतात, म्हणजे ओझर. तर केवढा पाणी बघा. आता मी मधोमध उभो आहे. ही खालची बाजू आहे. संध्याकाळचे 7 वाजले आहेत. आता हे नंतरच्या रोड झालो ना पुन्हा त्यावेळी जरा ह्याची हाईट वाढलेली आहे, झाली आता 4-5 वर्ष अधिक झाली. त्याची हाईट वाढली आहे. नाहीतर मग पुलावरनं पाणी जायचा. असं जे खाली मळ्याचं व्हाळ म्हणून त्याच्यावरून त्या पुलावरून पण पाणी जायचा. जास्त जर पूर इलो तर पाणी नदीचा पाणी फूग मारताना तेव्हा ह्या व्हाळातनं असं पाणी जेव्हा वर येतं तेव्हा हय पूर येतात तेव्हा इथपर्यंत असं पाणी इलेला. तर तेव्हा मग रोड बंद असता. म्हणजे हा क्वचित असता एक मधल्या 2-4 वर्षामध्ये एकदा असा घडता, रेग्युलर असा घडत नाही. मंडळी आता मळ्याचं व्हाळ येत. आता आहे ना माका लिफ्ट भेटत होती, पण म्हटलं आता मळ्याचं व्हाळ जवळच आहे, म्हटलं तो पण आता दाखवत आहे. आता याच्या पुढे आहे ना तो पूर्ण असं मळ्याचं व्हाळ वरना चालू होता. पुढे जाऊन दाखवत आहे तुमचं पाणी किती. आता काळोख पण पडता जा, दिवस मोठं आहे सध्या, 7:30 होई दिलेत. आहे आम्ही क्रिकेट खेळायचे तेव्हा. मोठी अशी जागा ही कंपाऊंड. त्या साईडला इकडे आमचं ग्रामदैवत रवळनाथ तो मंदिर आहे. समोर ना गाडी इली, गाडी चालली. चला व्हाळात किती पाणी आता बघूया, दाखवते तुमका. यो बघा आहे नाच आवाज येता. पात्र आहे जरा मोठा पण हा, पण मध्ये मध्ये निमुळता. पूर इलो तर ह्याचा पण पाणी पुलावर ना आता. अकडे हे बघा गावातल्यांची लावणी लावून झाली आहे मस्त मळा बघा शेवटपर्यंत तिकडे. आणि ह्यो मळ्याचं व्हाळ. इथं पण पूल जेव्हा खाली होता तेव्हा वरना पाणी सर्रास जायचा. जरा हे बघा पाण्याचा फ्लो बघा. तो बघा ह्यो असो येऊन असं क्रॉस आहे थोडं. हे बघा एवढं असो आणि मोठा पात्र आहे जरा. आणि असं ह्यो पण खाली नदीक जाऊन भेटता. असे सगळे व्हाळ नॉर्मली नदीक जाऊनच भेटतात. ते आमच्या हे गावातले हे मेन मुख्यतः 2 व्हाळ, जे वज्राचं व्हाळ आणि ह्यो व्हाळ. गावाकडे येताना रस्त्यात भेटणारे हे 2 मुख्य व्हाळ. आणि बाकीचे प्रत्येकाच्या वाडीतनं निघतात ते व्हाळ वेगळे. व्हाळ्यांचा पाणी मिळून जो व्हाळ तयार होतात आणि नदीत जाऊन भेटतात ते वेगळे, आणि हे 2 वेगळे. चला आता घर आहे ना अजून चालक 10 मिनटं लागतली. चला मग ह्यो व्हिडिओ हे संपवत आहे. ह्यो व्हिडिओ कसं वाटलं तर कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि अजून कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसत तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. येवा कोकण अपलोड असा. काळजी घ्या. बाय बाय.